वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमस्कार. सर्व मराठी रसिक श्रोत्यांचे सहर्ष स्वागत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटल्याप्रमाणे माझा मराठीचा बोल कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके. मराठी भाषेतील कविता ह्या केवळ शब्दरचना नसून त्या आत्मसंवाद आणि समाज संवादाचे एक प्रभावी माध्यम आहे. मराठी कवितांचे भावविश्व अत्यंत अफाट, समृद्ध आणि मानवी जीवनाच्या सर्व पैलूंना स्पर्श करणारे आहे. ओंकार संगीत अकादमीच्या संचालिका सौ अर्चना देसाई सादर करीत आहेत मनाच्या कोपऱ्यात जपून ठेवलेल्या जुन्या स्मृतींना उजाळा देणाऱ्या, हळव्या शब्दांच्या माध्यमातून काळजात घर करणाऱ्या, मानवी मनातील भावना आणि निसर्ग सौंदर्य प्रकट करणाऱ्या काही निवडक आठवणीतील कविता. यात शब्दांचा गोडवा, लयबद्ध रचना, अलंकारिक भाषा आणि संगीताचा जणू सुरेख संगमच. कवितांना सुरेल संगीत दिलंय संगीत दिग्दर्शक, अष्टपैलू गायक व प्रसिद्ध संगीत शिक्षक श्री रवींद्र देसाई यांनी. तर कवितांमधून भावविश्व, शब्दांची जादू साकारली आहे पर्यावरण व जैविक विविधता तज्ज्ञ व अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले डॉक्टर लक्ष्मीकांत नाईक यांनी. साथीला असलेले बालकलाकार आहेत कुमारी इवा खैरे व चिरंजीव नमेश नागोरी. आजच्या या IT, इंटरनेट, मोबाईल, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम या युगात मुलांची निसर्गाशी तुटलेली नाळ, मराठी भाषेतील सुटलेले शिक्षण, रेन रेन गो वे डोंट शो युअर फेस अगेन म्हणणारी मुले श्रावणमासी हर्षमानसीचा आनंद लुटणार कसे? शिवाय आजची मुलं मैदानी खेळही मोबाईलवरच खेळणार. तर निसर्ग व सभोवतालच्या जीवसृष्टीची त्यांची ओळख होणार कशी? आणि म्हणून आजच्या तणावपूर्ण जीवनात मराठी निसर्ग कविता सहज, सुंदर, अधिक शांत करणाऱ्या वाटतात व त्यामुळेच त्या सगळ्यांना आवडतात. कविता केवळ निसर्गाचं वर्णनच करत नाही, तर त्यातून जीवनाचं तत्वज्ञानही सांगतात व त्यामागील भावनांना शब्द देतात. निसर्गाच्या सौंदर्यात जीवजंतूंची विविधता एक महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक जीव आपल्या ठिकाणी एक विशिष्ट भूमिका बजावतो. संत तुकारामांनी म्हटल्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. फुलांचे गंध, कीटकांचे गुंजन, पक्ष्यांचे रंग, प्राण्यांचे आवाज, त्यामुळे निसर्ग अधिक रंगीत आणि आकर्षक बनतो. या कवितांमधून निसर्गाशी असलेलं आपलं नातं अधिक घट्ट करूया. निसर्गाच्या या अनमोल सौंदर्याचा अनुभव घेऊया. चला तर श्री समर्थ रामदास स्वामींच्या श्लोकाने श्री गणेश व श्री सरस्वती वंदना करून निसर्ग कवितांच्या भावविश्वात जाऊया. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मूळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमुपंथानंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. वसंत ऋतूच्या आगमनाने
निसर्गात होणारे अद्भुत बदल, फुलांचा सुवास आणि आनंदी वातावरण रसाळ भाषेत मांडलं आहे. वन सर्व सुगंधित झाले, मन माझे मोहून गेले या कवितेत फुलांनी दिलेला जीवन जगण्याचा संदेश मन मोहून टाकतो. वन सर्व सुगंधित झाले, वन सर्व सुगंधित झाले, मन माझे मोहून गेले कितीतरी. मी सारे वन हुडकिले, फुल कोठे न कळे फुलले मज तरी. स्वर्गात दिव्य वृक्षास बहरये खास, असे कल्पियले असे कल्पियले. मन माझे मोहून गेले कितीतरी. फिरता फिरता दिसले, फुल दगडा आडल पाले लहानसे. परी फिरता फिरता दिसले, फुल दगडा आडल पाले लहानसे. दिसण्यात फार ते साधे परिया मोदे, जगामधी पहिले जगामधी पहिले. मन माझे मोहून गेले कितीतरी. मी प्रेमे बदलो त्याशी, काय थे दडुनी बसशी प्रिय फुला. मी प्रेमे बदलो त्यासी, काय थे दडुनी बसशी प्रिय फुला. तू गडे फुलांची राणी, तुला गे कोणी राणी थाडियले राणी थाडियले. मन माझे मोहून गेले कितीतरी. लाजत लाजत सुमन, मज म्हणे थोडके हसून ते धवा. ते लाजत लाजत सुमन, मज म्हणे थोडके हसून ते धवा. निवडिले प्रभूने स्थान रम्य उद्यान, तेच
मज ध्याले, तेच मज ध्याले. मन माझे मोहून गेले कितीतरी, मन माझे मोहून गेले कितीतरी. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला ही प्रसिद्ध बालकविता आहे. माळावर पतंग उडवताना दिसलेल्या छोट्या रंगीत गवत फुलाचे सौंदर्य पाहून हरखून गेलेल्या लहान मुलाच्या मनातील निरागस भावना आणि गवत फुलासोबतची मैत्री या कवितेत अतिशय सुंदर शब्दात मांडली आहे. रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नबीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझा रे रंग कळा. हिरवी नाजूक रेशीम पाती, दोन बाजूला सळसळती, निळू निळुली एक पाकळी, पराग बिबळे झगमगती. तळी पुनावून गोजिरवाणी, लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता बाण हरपून गेले रे. वारा घेऊन रूप सानुले, खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही वली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा, खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालून रंगीत कपडे फूल पाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. फुलांवर उडती फुलपाखरे या कवितेत बागेत रंगबेरंगी फुलांवर बागडणारी फुलपाखरे ही कविता फुलपाखरांचे स्वातंत्र्य, कोमलता आणि आनंदी प्रवृत्तीचे प्रतीक आहे. ही फुलपाखरे मुलांच्या बालविश्वात रंगाची उधळण करतात. मुलांचे आणि फुलपाखरांचे नाते तर अगदी खासच असते. फुलपाखरांचे विविध रंगांचे पंख मुलांना भुरळ घालतात. फुलपाखरांची रंगीत दुनिया आणि मुलांचे निरागस मन यांचा छान मिलाफ होतो. फुलपाखरांचा पाठलाग करता करता मुले निसर्गाच्या जवळ जातात. मुले त्यांना पकडण्याचाही प्रयत्न करतात. काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, धरून काही बरे
फुलांवर उडती फुलपाखरे. काल पाकळ्या रात्री निजल्या, सकाळ होता सगळ्या उठल्या, आणि त्याच का उडू लागल्या, पंख फुटून गोजिरे फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. मजे मजेचे रंग तयांचे, संध्याकाळी जसे ढगांचे, ऊन कोवळे त्यावर नाचे, सकाळचे हासरे फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. फिरती भवती पिंगा घालीत, फुला फुलांशी हासत खेळत, बघा दुरूनच त्यांची गंमत, दृश्य मनोहर खरे फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. हात लावता पंख फाटतील, दोरा बांधून पायही तुटतील, घरी कशी मग सांगा जातील, दूरतयांची घरे फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. उगाच धरिता त्यांस कशाला, अपाय करिता मुक्या जीवाला, आवडेल का हे देवाला, ही देवाची मुले फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती ही कविता पक्षी आणि बालपणीच्या निरागस आठवणींना उजाळा देणारी आहे. ही कविता लहान मुलांच्या खोडकर आणि अभ्यासाचा कंटाळा करणाऱ्या स्वभावाची तुलना पाखरांच्या मुक्त जगण्याशी अत्यंत सुंदरपणे करते. पावसाळ्यात मुलांची शाळा गळती होते, पण पाखरांची शाळा भिजत असूनही अभ्यासाच्या तणावापासून मुक्त असते. हे विरोधाभास या कवितेतून दिसतो. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती. उतरते ऊन जाते टळून दुपार, पारावर जसा यांचा भरतो बाजार. बारा खड्या काय आई घोकती अंगणी, उजळणी म्हणती का जमुनी रिंगणी.
भर झोके घेती बसून गांगेत, भुर्रकन इथे तिथे उडती मजेत. खेळ कर मुले नको कराया अभ्यास, परीक्षेत कानाई व्हायचे नापास. यांचे पांगलेले पेरूच्या बागेत, मास्तरच यांना हवे आमुचे रागीत. पावसाळ्यात ही शाळा आमुची नगळे, गोळ की गोशाळा यांची भिजती सगळे. रविवारी सणावारी आमुच्या सारखी, यांना नाही सुट्टी भली मोडली खोडकी. यांच्याहून आम्ही आई शहाणे नव्हे का, गप्प शाळेमध्ये कधी धरितो नहे का. पास आम्हा देती दीपोटी बक्षीस, मौज काय सांगू मिळे सुट्टी ही शाळेस. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची बोरे भारी गोंगाट करती. श्रावणात निसर्ग आपले रूप पालटतो. सगळीकडे हिरवळ पसरलेली असते. नदी नाले तुडुंब भरून वाहतात आणि झाडे पुन्हा ताजीतवानी होतात. झाडांवर फुलांचा बहार येतो, ती पाहताना मन आनंदी होते. श्रावण मासी हर्ष मानसी एक अत्यंत लोकप्रिय मराठी निसर्ग कविता आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झाला सा सूर्यास्त वाटतो सांज आहा हा तो उघडे, तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. वरती जलदानवरती अनंत संध्या राग पहा, पूर्ण नभांवर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. कलाक माला उडता भासे कल्पसुमांची माळचिते, उतरून येती अवनीवरती ग्रहलोकची ही एकमते. फडफड करुनी भिजले अपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोप ही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गात तयांचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बघता भामा रोष मनींचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती.
देवदर्शना निघते ललना हर्ष माईना हृदयात वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. मुले आणि शाळा यांचे नाते अतूट असते. घरातील छोट्या जगात रमणाऱ्या मुलाला बाहेरच्या जगाशी ओळख करून देणारी शाळा मुलांचे भावविश्व समृद्ध करते. शाळेत रोज जाताना माझं विघ्न येते नाना हा अनुभव प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय प्रवास असतो. निसर्गाच्या विविध गोष्टी तसे झाडे, फुले, कीटक, पक्षी जणू बाळाला आपल्याबरोबर खेळण्यास साथ घालीत असतात. पण तो मोह टाळून शाळेत जायचे म्हणजे एक आव्हानच नव्हे. शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना किती पक्षी गाती गाणी झाडावर म्हणती बसूनी किती पक्षी गाती गाणी झाडावर म्हणती बसूनी ये मुला खेळूया मिळूनी परी उशीर टाळा याला मी निघे तडक शाळेला शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना. कसे गवतावरती आनंदे टुन टुन उडती टोळ कसे गवतावरती आनंदे टुन टुन उडती खेळाया बोलावीती परी उशीर टाळा याला मी निघे तडक शाळेला शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना. गारुडी वाजवून पुंगी बोलावी झणी मज लागी गारुडी वाजवून पुंगी बोलावी झणी मज लागी बहु जमती जनत्या जागी परी उशीर टाळा याला मी निघे तडक शाळेला शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना. बाजूस खेळणी वाला वाखाणून आपुल्या माला बाजूस खेळणी वाला वाखाणून आपुल्या माला वेधित से नकळत बाळा परी उशीर टाळा याला मी निघे तडक शाळेला शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना. वाटेतील झाडे वेली हालविती पाने आपुली वाटेतील झाडे वेली हालविती पाने आपुली बोलावित मजला जवळी परी उशीर टाळा याला मी निघे तडक शाळेला शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती
शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना. शाळेत रोज जाताना मज विघ्ने येती नाना. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. ही अतिशय लोकप्रिय मराठी बालप्रार्थना आहे. ही कविता निसर्गाच्या माध्यमातून देवाची महती सांगते. जिथे मुले सूर्य, चंद्र, तारे, झाडे आणि वेलींच्या सौंदर्यातून ईश्वराचे अस्तित्व पाहतात आणि सृष्टीच्या सौंदर्याचे कौतुक करतात. जर देवाचे जग इतके सुंदर आहे तर तो स्वतः कितीवर सुंदर असेल. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश. सूर्य देतो, सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश. सूर्य देतो, सूर्य देतो. सुंदर चांदणे, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर. पाडे त्याचे, पडे त्याचे. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश. सूर्य देतो, सूर्य देतो. सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे. किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश. सूर्य देतो, सूर्य देतो. सुंदर वेलींची, सुंदर ही फुले. तशी आम्ही मुले. देवा तुझी, देवा तुझी. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश. सूर्य देतो, सूर्य देतो. इतुके सुंदर जग तुझे जर. कीर्ती तू सुंदर आशाशील, आशाशील. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश. सूर्य देतो, सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश.